त्यांना सांगताना काय सांगा, आजचा निर्णय झाला आहे वेटिंग प्रमाणे जे जागा शिल्लक आहे त्या जागावर त्यांना घ्यायला सांगेल. आतापर्यंत 100 जागा शिल्लक आहे. सांगली आणि मिरज धरून 100 लोक कोर्टाच्या आदेशात काम करायचे. त्यांनी काम करणं आवश्यक आहे. आमच्या शिला माहिती आहे सगळं 4-5 आदेश आहेत. प्रत्येक जण गुरुजी गेले सगळं